नमस्कार. आज आपण प्रत्यक्ष अभ्यासाला सुरुवात करतो आहोत. मी नेटवरनं डाउनलोड केलेली एक PPT तुमच्यासाठी वापरतो आहे. त्यामुळे प्रोफेसर असोदरिया भावेश गुजरातचे आहेत, सुरतमधले, त्यांनाही मी मनपूर्वक धन्यवाद देतो. आपण डिजिटल कम्युनिकेशनकडे वळताना काही गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे, ज्याची आपण चर्चा कालच्याही लेक्चरला केली होती. सो व्हॉट वी मीन बाय कम्युनिकेशन? कम्युनिकेशन इज ट्रान्सफरिंग डेटा रिलायबली फ्रॉम वन पॉईंट टू अनदर. म्हणजे एका ठिकाणाहून दुसरीकडे जर आपल्याला डेटा पाठवायचा असेल, इन्फॉर्मेशन पाठवायची असेल, आणि ती पण रिलायबली म्हणजे जे पाठवलं तेच मिळालं पाहिजे, त्याला म्हणायचं रिलायबल ट्रान्समिशन. Data could be voice, video, codes, etc. It is important to receive the same information that was sent from the transmitter. यालाच रिलायबिलिटी असं म्हणतात. आता कम्युनिकेशन सिस्टम म्हणजे जी अशा पद्धतीचं ट्रान्सफर ऑफ इन्फॉर्मेशन अलाउ करते, त्याला आपण कम्युनिकेशन सिस्टम म्हणतो. आता ही जी ब्लॉक डायग्राम आहे, दिस ब्लॉक डायग्राम इज नोन टू अस, in which there is an information source which generates information. It is transmitted through a channel. So before transmitting, we have to modulate the information, we have to amplify it, and then it is to be transmitted over a channel. चॅनल वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. गायडेड मीडिया, अनगायडेड मीडिया. गायडेड म्हणजे काय की वायर्ड मीडिया, आणि अनगायडेड म्हणजे काय, वायरलेस. आणि मग अशा पद्धतीचा चॅनल असतो, त्यामध्ये नॉईज पण ॲड होतो, आपल्याला माहिती आहे. दिस सिग्नल इज रिसिव्ड बाय द रिसिव्हर, वेअर इट इज देन फिल्टर्ड टू रिमूव्ह द नॉईज. इट इज अगेन ॲम्प्लिफाईड बिकॉज द सिग्नल दॅट इज रिसिव्ड हॅज व्हेरी लो ॲम्प्लिट्यूड, and then it is demodulated to get the actual information, and then that information is sent to the destination. So all these points we have covered in the analog communication topic. We also have seen what exactly channel mean, and the noise is also added in the channel. चॅनलचे प्रकार पण आपण बघितलेले आहेत, वायर्ड आणि वायरलेस. रिसिव्हरचा रोल पण आपण बघितला. द रोल ऑफ द रिसिव्हर इज टू एक्स्ट्रॅक्ट द मेसेज फ्रॉम द रिसिव्ड सिग्नल. नाव दिस वेवफॉर्म्स क्लिअरली इंडिकेट दॅट द इन्फॉर्मेशन इज साइन वेव दॅट वी वॉन्ट टू ट्रान्समिट, बट ॲज देर इज अ नॉईज इन द सिस्टम ऑर द चॅनल, नॉईज इज शोन, रँडम नॉईज आपल्याला दिसतोय. आणि अशा पद्धतीचा नॉईज जेव्हा ॲड होतो तेव्हा सिग्नल कसा दिसतो बघा. तिसऱ्या प्रकारच्या वेवफॉर्ममध्ये आपल्याला दिसतोय सिग्नलमध्ये नॉईज ॲड झाल्यावर सिग्नल कसा करप्ट झाला आहे. त्यामुळे अशा पद्धतीचा सिग्नल जेव्हा रिसीव्ह होतो तेव्हा त्याला आपल्याला नॉईजला फिल्टर करावं लागतं. आता अशा पद्धतीचा नॉईज ॲड होऊन सिग्नलमधनं इन्फॉर्मेशन एक्स्ट्रॅक्ट करणं हे तुलनेत डिजिटल कम्युनिकेशनमध्ये सोपं जातं. सो इन फ्रंट ऑफ यू देर इज अ ब्लॉक डायग्राम ऑफ डिजिटल कम्युनिकेशन सिस्टम. डिजिटल मीन्स डिस्क्रीट. डिस्क्रीटमधला ज्याच्यामध्ये दोनच लेवल आहेत त्याला आपण डिजिटल असं म्हणतो. सो डेटा इन द डिजिटल फॉर्मॅट मीन्स बायनरी नंबर्स, आयदर 0 or 1. नाव दिस द पार्ट इज डिफरंट. 0 is indicated by what? By which voltage level? 1 is indicated by which voltage level? That is another story. But digital means 0 and 1. This has to be remembered. Now this block diagram has information source as usual. This information is analog in nature, so it has to be converted into digital. So we have to use analog to digital converter. After analog to digital converter, the data is in the form of binary numbers, but this binary numbers has to be coded. म्हणजे सलग 0 आणि 1 जर गेले तर त्यातनं आपल्याला कळणार नाही की नेमकी इन्फॉर्मेशन कशी आपण त्याला तुकड्या तुकड्यांमध्ये गोळा करायची. म्हणून त्याला फ्रेममध्ये
किंवा बाईटमध्ये कन्व्हर्ट केलं पाहिजे, म्हणून सोर्स एन्कोडर आहे. त्यामुळे सोर्स एन्कोडरमध्ये प्रत्यक्ष कोडेड वर्ड तयार होतो. सोर्स एन्कोडरमध्ये काय तयार होतो? कोडेड वर्ड. आता हा कोडेड वर्ड 8 बिटचा असू शकतो, 16 बिटचा असू शकतो, 32 बिटचा असू शकतो. त्यामुळे त्याला वर्ड लेंथ असं म्हणतात. सो देर आर टिपिकल टेक्निक्स टू कन्वर्ट अ डिजिटल डेटा और अ सिक्वेन्शियल डेटा इंटू कोडेड वर्ड. हे काम सोर्स एन्कोडरमध्ये होतं. आता हा कोडेड वर्ड जो आहे तो कोडेड वर्ड प्रत्यक्ष तयार झाल्यानंतर त्याला चॅनल एन्कोडरमध्ये आणखी काही इन्फॉर्मेशन ॲड केली जाते. ही इन्फॉर्मेशन जी आहे त्याला रिडंडंट बिट्स असं म्हणतात. रिडंडंट बिट्स म्हणजे काय? तर सोर्स एन्कोडरकडनं आलेला डेटा हा जेव्हा चॅनलवरनं पास होणार आहे तेव्हा त्यामध्ये काही ना काही नॉईज ॲड होईल. त्यामुळे तो नॉईज ॲड केल्यावर काय एरर त्याच्यामध्ये जनरेट होऊ शकते. मग या एरर आपल्याला ओळखता आल्या पाहिजे आणि रिमूव्ह करता आल्या पाहिजे, म्हणून आपण एरर कंट्रोल बिट्स आपण ॲड करतो कोडेड वर्डमध्ये. हे एरर कंट्रोल बिट्स ॲड कुठे केले जातात? चॅनल एन्कोडरमध्ये. या एरर कंट्रोल बिट्सला रिडंडंट बिट्स म्हणतात. रिडंडंट बिट्स मीन्स व्हॉट? those can be reduced, those are redundant bits, those are not data bits. ते काही डेटा कॅरी करत नाही, पण त्यांचं महत्त्व आहे म्हणून त्यांना ॲड केलं जातं. आणि अशा पद्धतीचे चॅनल एन्कोडर नंतरचा जो बिट आहे रिडंडंट बिट ॲड केल्यानंतरचा जो कोडेड वर्ड आहे तो नंतर मॉड्युलेटरमध्ये पाठवला जातो. नाव हिअर विच मॉड्युलेशन टाईप इज यूज्ड, दॅट ऑल्सो वी आर गोइंग टू सी. बट these zeros and 1 can be sent directly. म्हणजे त्यांना डायरेक्टली जर आपण चॅनलवरनं पाठवलं तर त्याला बेस बँड ट्रान्समिशन म्हणतात. इन दॅट केस देर इज नो नीड ऑफ मॉड्युलेटर. बट इफ यू आर कन्व्हर्टिंग these bits into analog signal, this is called as modulation. It is not digital to analog conversion, it is the modulation. मॉड्युलेशन म्हणजे काय? 0 जर असेल तर विशिष्ट ॲनालॉग सिग्नल फ्रिक्वेन्सीचा पाठवायचा, 1 असेल तर विशिष्ट फ्रिक्वेन्सीचा पाठवायचा. याला आपण फ्रिक्वेन्सी शिफ्टिंग म्हणतो. किंवा 0 असेल तर विशिष्ट ॲम्प्लिट्यूडचा ॲनालॉग सिग्नल पाठवायचा आणि 1 असेल तर विशिष्ट ॲम्प्लिट्यूडचा ॲनालॉग सिग्नल पाठवायचा. याला ॲम्प्लिट्यूड शिफ्ट कीइंग असं म्हणतात. तर ह्या पण आपण मॉड्युलेशनच्या पद्धती बघणार आहोत. The important point at this moment is that the encoded, channel encoded digital signal has to be modulated before sending on the channel. This is what you have to remember. आता असा मॉड्युलेट केलेला सिग्नल चॅनलवर पाठवला. नॅचरली चॅनल इज आयदर गायडेड और अनगायडेड, or in other words it is wired or wireless. So there has to be noise that is going to add in the signal which is transmitted over channel. So this noisy signal will be received at the receiver. Now from the demodulator section there is a receiver part. आता रिसीव्ह झाल्यानंतर आपण त्याला काय करणार? आधी त्याचा नॉईज काढून टाकणार आणि त्याला डिमॉड्युलेट करणार. डिमॉड्युलेट केल्यावर तो सिग्नल कुठल्या स्वरूपामध्ये येईल? झिरोज अँड वन्सच्या स्वरूपामध्ये येईल, म्हणजे डिजिटल सिग्नलच्या स्वरूपात येईल. आता ते जे रिडंडंट बीट आपण ॲड केले होते चॅनल एन्कोडरमध्ये त्याचा उपयोग आपण चॅनल डिकोडरमध्ये करणार आणि एरर जर निर्माण झाली असेल तर ती एरर काढून टाकणार आणि अशा रीतीने रिडंडंट बिट्स काढून टाकून प्रत्यक्ष कोडेड वर्ड हा सोर्स डिकोडरला देणार. सोर्स डिकोडरपासून आपण त्याला जे काही वर्डमध्ये कोडेड वर्डमध्ये आपण एन्कोड केलं होतं सोर्स एन्कोडरमध्ये, तिथनं तो डिकोड केला सिग्नल आणि मग त्याला डिजिटल टू ॲनालॉग कन्व्हर्टरमध्ये दिलं आणि मग आपल्याला डिजिटल टू ॲनालॉग कन्व्हर्टरच्या आउटपुटला प्रत्यक्ष इन्फॉर्मेशन सिग्नल ॲनालॉग फॉर्ममधला मिळालेला आहे. सो दिस इज हाऊ द डिजिटल कम्युनिकेशन सिस्टम वर्क्स. नाव इंडिव्हिज्युअल ब्लॉक आय हॅव जस्ट नाव एक्सप्लेन. इट्स पॉईंट टू पॉईंट डिस्क्रिप्शन इज गिवन लाईक इन्फॉर्मेशन सोर्स, त्याचे कोणते कोणते इन्फॉर्मेशन सोर्सेसचे डिव्हायसेस असू शकतात. सो फॉर ॲनालॉग डेटा वी कॅन यूज मायक्रोफोन, डायरेक्टली स्पीच सिग्नल पण असू शकतो किंवा इमेज असू शकते, ती पण
इमेज ही जी आहे ही डिजिटल पण असू शकते, ॲनालॉग पण असू शकते, व्हिडिओज असू शकतात. सिमिलरली डिजिटल डेटा जो आहे तो कीबोर्डकडनं आलेला डेटा असू शकतो, बायनरी नंबर्स असू शकतात. आता हे जे डेटा आहे जर ॲनालॉग असेल तो तर त्याला डिजिटलमध्ये कन्व्हर्ट करावं लागतं. फॉर दॅट देअर इज अ प्रोसेस ऑफ सॅम्पलिंग, देन क्वांटायझेशन अँड देन कोडिंग. These points of analog to digital conversion are already known to you because you have learned digital technique, right? So after that there is a source encoder. As I explained, source encoder represent the transmitted data more efficiently. बरोबर आहे. म्हणजे काय तर आता एखादा सिम्बॉल आहे, समजा ए लेटर आहे, ए इन्फॉर्मेशन सोर्सकडनं लेटर ए आला. आता ए लेटर हा तुम्ही कसा पाठवणार आहात पुढे, तर ए लेटरला तुम्ही डिजिटल डेटामध्ये रूपांतरित केलं पाहिजे, म्हणून जे त्याला एन्कोड केलं पाहिजे. मग आता ए लेटरला जर तुम्ही आस्कीच्या स्वरूपामध्ये पाठवणार असाल तर त्याला 31, 32 असं काहीतरी, 31, 32 नाही, 31, 32, 39 दीज आर द आस्की नंबर्स यूज टू रिप्रेझेंट 0 to 9. अँड देन त्याच्यासाठी ए साठी वेगळं आहे, 3A, 3B अशा पद्धतीने असतील कदाचित. तर असे तुम्हाला जे सिम्बॉल्स आहेत ते कोडेड वर्डमध्ये कन्व्हर्ट करण्याचं काम सोर्स एन्कोडरचं आहे. नाव देअर आर 2 टाईप्स ऑफ एन्कोडिंग, लॉसलेस अँड लॉसी डेटा कॉम्प्रेशन आणि लॉसलेस डेटा कॉम्प्रेशन अशा पद्धतीचे 2 त्याचे टाईप्स आहेत. लॉसलेस जर असेल तर गृहीत धरलेलं आहे की डेटा लॉस होणार नाही, म्हणून डेटा कॅन बी रिकवर्ड विदाऊट एनी मिसिंग इन्फॉर्मेशन. पण जर लॉसी डेटा असेल तर मात्र त्याला छोट्या छोट्या फ्रेममध्ये, छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कन्व्हर्ट केलं जातं. म्हणून मी म्हटलं त्याप्रमाणे तुम्हाला जर सलग बिट्स इन्फॉर्मेशन सोर्सकडनं किंवा ॲनालॉग टू डिजिटल कन्व्हर्टरकडनं आपल्याला आले तर त्याला आपल्याला छोट्या छोट्या साईजमध्ये, म्हणजे 4 बिटचा एक तुकडा, 8 बिटचा एक तुकडा, असं छोट्या छोट्या स्मॉल साईजमध्ये पीसेसमध्ये आपल्याला कन्व्हर्ट करावं लागतं. दिस इज द फंक्शन ऑफ सोर्स एन्कोडर. As I told you, in order to control the error, we have to use some redundant bits. So to control noise and to detect and correct the errors, we are encoding the data or we are adding some redundant bits in the channel encoder. मग मॉड्युलेशन बघितलं की रिप्रेझेंट डेटा इन द फॉर्म टू मेक इट कंपॅटेबल विथ द चॅनल. त्यामुळे जर आपल्याला चॅनलवरनं डेटा ॲनालॉग स्वरूपात पाठवायचा असेल तर इथे आपण मॉड्युलेटरचा वापर करतो. एक्झॅक्टली रिव्हर्स प्रोसेस आपल्याला डीमॉड्युलेटरमध्ये आहे. त्यानंतर चॅनल डिकोडर विच डिटेक्ट्स अँड करेक्ट्स द एरर इन द रिसिव्ड सिग्नल. सोर्स डिकोडर डिकॉम्प्रेसेस द डेटा इन टू ओरिजिनल फॉर्मॅट. अँड देन डिजिटल टू ॲनालॉग कन्व्हर्टर कन्व्हर्ट्स डिजिटल सिग्नल इन टू ॲनालॉग सिग्नल. आणि मग आपल्याला जो काही ॲनालॉग सिग्नल आहे तो आपल्याला पाहिजे त्या स्वरूपामध्ये युजरसाठी अवेलेबल होतो. सो दिस इज वॉट इज द ब्लॉक डायग्रॅम ऑफ डिजिटल कम्युनिकेशन सिस्टम. आता डिजिटल कम्युनिकेशन सिस्टमचे ॲडव्हान्टेजेस काय आहेत, कशासाठी वापरायचं डिजिटल कम्युनिकेशन. द फर्स्ट इज ईज ऑफ जनरेशन. ईज ऑफ जनरेशन म्हणजे काय, तर डिजिटल डेटा म्हणजे 0 आणि 1चं कॉम्बिनेशन आहे. सो in order to generate 0 or in order to generate 1, it is very simple, right? So ease of generation. आता एखादा जेव्हा डिजिटल डेटा हा समजा 2 किलोमीटरपर्यंत दूर नेला आणि त्याला आपल्याला पुन्हा रिइन्सिस्ट करायचं असेल. रिइन्सिस्ट म्हणजे काय की वी हॅव टू रिस्टोअर 0 ॲज 0 अगेन अँड 1 ॲज 1 अगेन. कारण जेव्हा डेटा हा खूप दूरपर्यंत फ्लो होतो तेव्हा त्याच्यामध्ये लॉस येतात, आपल्याला माहिती आहे रेझिस्टिव्ह लॉसेस असतात. सो यू हॅव टू रिस्टोअर 0 ॲज अ 0, म्हणजे 0ला 0च म्हटलं पाहिजे, नाहीतर तो डिटॉरेट होऊन 0चा काहीतरी वेगळा डेटा होईल. 1ला 1 म्हटलं पाहिजे, नाहीतर तो डिटॉरेट होऊ शकेल. तर असं रिस्टोरेशन युझिंग रिपीटर इट्स व्हेरी इझी इन द डिजिटल कम्युनिकेशन. अनदर थिंग इज दॅट इट इज इम्युन टू नॉईज, बेटर नॉईज हँडलिंग कॅपॅसिटी कम्पेअर्ड विथ द ॲनालॉग. कारण 0 आणि 1चं कॉम्बिनेशनच आहे, बाकी दुसरे काही कॉम्बिनेशन्स नाही आहेत. इझी टू ऑफ ट्रान्समिशन, लेस एरर्स, फास्टर पण आहे आणि बेटर प्रॉडक्टिव्हिटी आहे. So these are the advantages. Again, ease of multiplexing.
ॲनालॉग डेटा हा मल्टिप्लेक्सिंग करण्याच्या ऐवजी डिजिटल डेटा मल्टिप्लेक्सिंग करणं सोपं आहे. त्यानंतर मॉडर्न टेक्नॉलॉजी जी आहे, सीमॉस किंवा आत्ताच्या ज्या सगळ्या डिजिटलच्या टेक्नॉलॉजीज आहेत, VLSI टेक्नॉलॉजी वगैरे, या वापरून आपल्याला डिजिटल कम्युनिकेशनचे डिव्हायसेस तयार करणं हे खूप सोपं जातं आणि त्याची किंमत पण खूप कमी असते, कारण आपण मोठ्या प्रमाणावर हे सगळे डिव्हायसेस तयार करतो. सो ड्यू टू मास प्रोडक्शन द कॉस्ट इज ऑल्सो व्हेरी लेस, अँड ड्यू टू मॉडर्न टेक्नॉलॉजी मास प्रोडक्शन इज ऑल्सो विथ लेस कॉस्ट इज पॉसिबल. ईज ऑफ एन्क्रिप्शन. एन्क्रिप्शन याचा अर्थ काय? एन्क्रिप्शन याचा अर्थ डेटा कोडेड लँग्वेजमध्ये कन्व्हर्ट करणं, सो दॅट देअर इज द ट्रान्समिशन ऑफ द डेटा विथ सेक्युअर्ड मीन्स. सेक्युरिटी हा खूप महत्त्वाचा कन्सर्न आहे, त्यामुळे डेटाला सेक्युअर्ड करण्याच्या दृष्टीने एन्क्रिप्ट केलं जातं आणि नंतर रिसिव्हरला तो डिक्रिप्ट केला जातो. तर हे पण करणं डिजिटल कम्युनिकेशनच्या आधारे सोपं आहे, सोयीचं आहे. आता ॲडव्हान्टेजेस कधीही वन साइडेड नसतात, सो देर आर डिसॲडव्हान्टेजेस. द मेजर डिसॲडव्हान्टेज ऑफ डिजिटल ट्रान्समिशन इज दॅट इट रिक्वायर्स ग्रेटर ट्रान्समिशन बँडविड्थ. हा खूप मोठा तसा डिसॲडव्हान्टेज आहे. बघा, बँडविड्थ म्हणजे काय? रेंज ऑफ द फ्रिक्वेन्सीज. आता डिजिटल सिग्नल म्हणजे काय आहे? 0 आणि 1चं कॉम्बिनेशन आहे. मग जेव्हा 0 to 1ला तो शिफ्ट होतो, त्यावेळी त्याला आपल्याला जी रायझिंग आणि फॉलिंग एजेस दिसतात, यावेळी इन्फायनाईट फ्रिक्वेन्सी असते. त्यामुळे जर आपल्याला 0 आणि 1 हे जर तसेच्या तसे ट्रान्समिट करायचे असले तर बँडविड्थ आयडियली इन्फायनाईट लागणार, पण प्रॅक्टिकली खूप हाय बँडविड्थ आपल्याला डिजिटल सिग्नल ट्रान्समिट करायला लागते कम्पेअर्ड विथ द ॲनालॉग सिग्नल. सो दिस इज वन डिसॲडव्हान्टेज ऑफ द डिजिटल सिग्नल, digital communication. Another disadvantage is that the digital transmission, in the digital transmission, digital detection requires system synchronization, where analog signals generally have no such a requirement. Signals system synchronization म्हणजे काय? तर जो फ्रेम, जो डेटा मी पाठवला आहे तोच तिकडे रिसीव्ह होतोय की नाही, याच्यासाठी म्हणून आपल्याला अशा पद्धतीचे सिंक्रोनायझेशनचे पण मुद्दे असतात. तर त्यामुळे दुसरी गोष्ट अशी आहे की ॲनालॉग टू डिजिटल, डिजिटल टू ॲनालॉग कन्व्हर्शन, अशा प्रकारचे एक्स्ट्रा ब्लॉक्स हे डिजिटल कम्युनिकेशनमध्ये लागतात. त्यामुळे थोडी कॉम्प्लेक्सिटी ट्रान्समीटर आणि रिसिव्हरची वाढते. पण ॲडव्हान्टेजेस जर बघितले आणि मॉड्युलेशनच्या वेगवेगळ्या ज्या आत्ता पद्धती उदयाला येत आहेत, ह्या जर आपण सगळ्या बघितल्या तर आपल्याला लक्षात येईल की डिजिटल कम्युनिकेशन हे खूप ॲडव्हान्टेजियस आहे आणि म्हणून डिजिटल कम्युनिकेशन सिस्टम्सचा आजकाल खूप मोठ्या प्रमाणावर वापर होतो आहे. सो हिअर वी विल स्टॉप today's lecture. In the next lecture we will study the channel capacity, Shannon-Hartley theorem of the channel capacity and the effect of noise on the channel capacity. म्हणजे मग हा पहिला चॅप्टर इथे आपला संपेल. तसा छोटा चॅप्टर आहे, त्याच्यावरची गणितं पण आपण पुढच्या लेक्चरमध्ये घेऊया.